हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. माय नेम इज माधुरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फॉरेवरचा ॲलो टर्म. हा एक बेस्ट प्रोडक्ट आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये याबद्दलच इन्फॉर्मेशन घेणार आहोत की याचे कसे बेनिफिट्स आहेत आणि ते आपल्या शरीराला आपल्याला कसे बेनिफिट्स मिळतील त्याचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर त्याआधी मी तुम्हाला सर्वांना थँक्स म्हणत आहे, कारण तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो आपला प्रोडक्ट आहे ॲलो टर्म, तर बघा हा प्रोडक्ट ॲलो टर्म हा असा आहे. अशा सॅशेमध्ये, अशा पाकिटामध्ये येतो हा ॲलो टर्म. याच्यामध्ये टॉफीज असतात. तर त्या टॉफीज आपल्याला चॉकलेट सारख्या चगडून खाव्या लागतात. तर हा जो ॲलो टर्म आहे हा इम्युनिटी बूस्टर आपण याला म्हणू शकतात. हा बघा, हा जो ॲलो टर्म आहे तर यामध्ये टर्मरिक आणि एलोवेरा ह्या दोघांचे, हळदी आणि एलोवेरा या दोघांचे कॉम्बिनेशन आहे. त्या दोघांपासून याला तयार केलेला आहे. तर आपल्याला सर्वांना तर माहितीच आहे की हळद आणि एलोवेरा आपल्याला किती फायदेशीर ठरू शकतात आपल्या शरीराला आणि आपल्याला. हे या दोघांमध्ये, ॲलोवेरामध्ये आणि हळदमध्ये मेडिसिन प्रॉपर्टीज असतात यामध्ये. तर हा जो एलोवेरा आणि हळदीपासून तयार केलेला आहे. यामध्ये हळदीचे जे मूळ असते त्याचे एक्स्ट्रॅक्ट पण यात मिक्स केलेले आहेत. तर हा जो एलोवेरा टर्म आहे हा इम्युनिटी वाढवण्याचे काम करतो. आपलं जे ब्लड आहे ते, आपल्या शरीरातील जे ब्लड आहे ते क्लीन करण्यास हा जो ॲलो टर्म आहे हा मदत करतो. आणि आपलं जर ब्लड प्युरिफायर असलं तर आपल्याला त्याचे खूप बेनिफिट्स होतात. जसे की चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येत नाहीत, रिंकल्स येत नाहीत आणि आपली स्किन आपोआप ग्लो करायला लागते. तर अशा प्रकारे ॲलो टर्म हे काम करतं. अजून दुसरं सांगायचं झालं तर ॲलो टर्ममुळे ज्यांना कफची प्रॉब्लेम असते तर हे जर तुम्ही रेग्युलर घेतलं तर कफ कमी होण्यास मदत होतो. ज्यांना सर्दी खोकला झालेला असला त्यांनाही हे बेनिफिशियल आहे. त्यांचाही सर्दी खोकला कमी करण्यास मदत करतो. त्यानंतर जर तुम्हाला ताप येत असला तर तापावरही याला आपण यूज करू शकतात. आणि हा जो ॲलो टर्म आहे हा छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व यूज करू शकतात. आणि ज्या लोकांची तोंडातून स्मेल येते, दुर्गंध येतो, तर तसे लोक जे आहेत ज्यांच्या तोंडातून स्मेल येतो तर ते लोकही याला रेग्युलर यूज करू शकतात. रेग्युलर यूज केल्याने त्यांच्या जो तोंडातील दुर्गंध आहे तो दूर होण्यास मदत होतो. आणि याच्यामध्ये हा जो ॲलो टर्म आहे याच्यामध्ये मिंट फ्लेवर असतो, मिंट एक्स्ट्रॅक्ट असतो. तर त्यामुळे आपल्याला तरोताजा फील होते आणि त्याच्यानंतर आपली इम्युनिटी वाढवण्यास मदत करते. हे शुगर फ्री आहे. तर डायबिटीज ज्यांना असतो तर डायबिटीजचे पेशंटही याला घेऊ शकतात. त्यानंतर ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम असतो तर तेही घेऊ शकतात. ज्यांना जॉईंट पेनचा त्रास आहे तेही यांना घेऊ शकतात. रेग्युलर सेवनने त्यांचा जो जॉईंट पेन आहे किंवा जोही त्यांना त्रास आहे तर तो कमी होण्यास मदत होऊ शकतो. आणि तुम्ही जेव्हाही याला यूज कराल तर 15 मिनिट याला फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर फ्रीजमधून काढून तुम्ही याला हे जो ॲलो टर्म आहे
यामधली जी टॉफी आहे तर ती काढून तुम्ही चघळा. ही लगेच डिझॉल्व होते आपल्या तोंडामध्ये. टॉफी सारखी असते ती, त्याला चावायची गरज नसते. सहज तुम्ही असंच चघळून चघळून खाऊ शकता. त्यामुळे आपला जो गळ्यातील जी खिचखिच आहे तीही दूर होण्यास मदत होते. जर आपला गळा सुजलेला आहे तर गळा रिकव्हरी व्हायलाही याची मदत होते. अशा प्रकारे याचे बेनिफिट्स आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हेल्थी राहा, हेल्थी खा. टेक केअर. बाय बाय.